हॅलो आणि नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल. तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे लोकमत ऑक्सिजन. व्हॉट्सॲपने नवीन फीचर लॉन्च केलं आहे. आता ते फीचर काय आहे ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहोत. पण त्याआधी लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हॉट्सॲपविषयी आम्ही याआधी बरेचसे व्हिडिओज केले आहेत, त्याच्या फीचर्सविषयी, अजून काही सिक्रेट्स आहेत त्याविषयी. तर ते व्हिडिओज तुम्ही नक्की लोकमत ऑक्सिजनच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजचा व्हिडिओ आहे व्हॉट्सॲपने सध्या एक फीचर लॉन्च केलं आहे, ते म्हणजे तुम्ही पैसे पाठवू शकता व्हॉट्सॲपने. याआधी आपण बरेचसे दुसरे ॲप्स वापरत होतो ज्यामुळे आपण पैसे ट्रान्सफर करू शकत होतो, पण आता व्हॉट्सॲपने हे फीचर लॉन्च केलं आहे ज्यामुळे तुम्ही व्हॉट्सॲपवरून पैसे पाठवू शकता. या फीचरची एक विशेष बाब म्हणजे काय माहिती आहे का, जे लोक व्हॉट्सॲप वापरत नसतील तुम्ही त्यांना देखील व्हॉट्सॲपवरून पैसे पाठवू शकता. इंटरेस्टिंग आहे ना? असेच काही अजून इंटरेस्टिंग गोष्टी आहेत या फीचरमध्ये, तर ते काय आहेत ते पाहूयात. आजपासून व्हॉट्सॲपने पैसे ट्रान्सफर करणं शक्य होणार आहे. व्हॉट्सॲप पेमेंट भारतामध्ये 10 प्रादेशिक भाषांमध्ये 10 लँग्वेजेसमध्ये उपलब्ध असणार आहे. आपल्या व्हॉट्सॲपमध्ये आधीपासूनच पेमेंटचं ऑप्शन आलं असेल तर ते तुम्ही वापरू शकता, नाहीतर व्हॉट्सॲप अपडेट करून आपण ह्या पेमेंटचं ऑप्शन चेक करू शकता. व्हॉट्सॲप पेमेंट वापरण्यासाठी कस्टमरकडे डेबिट कार्ड असणं गरजेचं आहे. ते UPI सपोर्ट करतं. व्हॉट्सॲप पेमेंट ऑप्शनमध्ये जाऊन बँक सिलेक्ट करून आणि नंतर डिटेल्स टाकून आपण ते ॲक्टिवेट करू शकता. व्हॉट्सॲपवर मेसेजेस पाठवण्या इतकंच पैसे पाठवणंही सोपं बनणार आहे. व्हॉट्सॲपने पेमेंट सर्व्हिसेससाठी 5 मोठ्या बँकांशी करार देखील केलाय. व्हॉट्सॲपने केवळ व्हॉट्सॲपवरच नाही तर तुम्ही कोणत्याही UPI सपोर्टेड ॲपवर पैसे पाठवू शकता. समोरील व्यक्तीकडे व्हॉट्सॲप नसेल किंवा तो व्यक्ती वापरत नसेल व्हॉट्सॲप, तरीही तुम्ही व्हॉट्सॲपने पेमेंट करू शकता. व्हॉट्सॲपने दिलेल्या माहितीनुसार इथे पेमेंट करणं सुरक्षित असेल आणि प्रत्येक ट्रान्झॅक्शनसाठी UPI पिनची आवश्यकता असेल. त्यामुळे तुमचं पेमेंट जे आहे ते सिक्युअर्ड असणार आहे. स्टेटमेंटमध्ये कंपनीने असंही म्हटलंय की व्हॉट्सॲप पेमेंट्स अँड्रॉइड आणि iOS या दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असेल. यासाठी युजर्सना ॲप अपडेट करणं गरजेचं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन. कॅमेरामॅन आकाश जाधवसह ऐश्वर्या पेवाल, लोकमत, मुंबई.